भजन मंडळ भागीमारी तालुका पारसनी जिल्हा नागपूर अंतर्गत ही भजन श्रृंखला अशी सुरू राहणार आहे। आता आपण सादर करूया शारदा मातेच्या चरणी एक भजन। आता शारदा मातेला आपण पुढे पुढे आपल्याला ती दिसेल, पुढे पुढे आपण तिला शोधण्याचा या भजनातून प्रयत्न करूया। शब्दा भजनाचे बोल आहे का त्या बोलावरून कळेल की शारदा मातेला वंदन कसं करण्यात येतं। जय गुरुदेव। Thank you.